सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं महिंद्रा फर्स्ट चॉईस मल्टी ब्रँड कार सर्व्हिस वर्कशॉप जैतापकर ऑटोमोबाईल्स। पाणी अडवा पाणी जिरवाचा आपण नारा देतो, पण प्रत्यक्षात कोणतीच कृती होताना दिसत नाही। याला अपवाद ठरली ती विजयदुर्ग जिल्हा परिषद शाळा। शाळेच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षाचं औचित्य साधून ग्रामस्थांनी जमा केलेल्या लोकवर्गणीतून शाळेमध्ये रेन हार्वेस्टिंग सिस्टीम हा प्रकल्प राबवलाय। हा प्रकल्प राबवणारी जिल्हा परिषद विजयदुर्ग ही कोकणातील पहिली शाळा ठरली आहे। पाहूया स्पेशल रिपोर्ट। देवगड तालुक्याचा बराचसा भाग हा कातळी असल्याने देवगडमध्ये पाणी टंचाईची मोठी समस्या आहे, पण प्रत्येकाने ठरवले तर पाणी टंचाईवर मात करणे देखील शक्य आहे। तालुक्यातील विजयदुर्ग जिल्हा परिषद आदर्श शाळेला 150 वर्षे नुकतीच पूर्ण झाली। या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त या शाळेचे माजी विद्यार्थी ग्रामस्थ यांनी एकत्र येत विजयदुर्ग ग्रामविकास मंडळ विजयदुर्ग मुंबईची स्थापना केली। याच मंडळाच्या माध्यमातून जमा केलेल्या लोकवर्गणीच्या शिल्लक रकमेतून जिल्हा परिषद विजयदुर्ग या शाळेत रेन हार्वेस्टिंग सिस्टीम हा प्रकल्प राबवला। आज पाणी टंचाईवर मात करण्यासाठी असे प्रकल्प प्रत्येकाने राबवणे आवश्यक आहे, मात्र ते तुरळक प्रमाणात राबवले जात आहेत। विजयदुर्गमध्ये विजयदुर्ग जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत सुवर्ण शतक महोत्सव नुकतीच संपन्न झाला। या सुवर्ण शतक महोत्सवात ग्रामस्थांनी केलेल्या लोकवर्गणीतून एक स्तुत्य उपक्रम या मंडळाने केला आहे। रेन हार्वेस्टिंग सिस्टीम हा एक चांगला उपक्रम या मंडळाने राबवला आहे। या उपक्रमाचे जनक राजू परोळेकर आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडूनच या संदर्भात माहिती घेऊया। शतकोत्तर सुवर्ण महोत्सव जो झाला त्या महोत्सवाचा जो निधी होता त्या निधीचा उपयोग चांगला करण्यासाठी ग्रामविकास मंडळाकडे मी एक योजना मांडली होती की विजयदुर्ग शाळेमध्ये पडणारं जे पाणी फुकट जातं आहे त्याचा उपयोग आपण रेन वॉटर हार्वेस्टिंगद्वारे करून ते पाणी या ठिकाणी असणाऱ्या हौदामध्ये सोडावं। तात्काळ ग्रामविकास मंडळाने ह्याला मान्यता देऊन हा उपक्रम राबवण्यासाठी त्यांनी मला सहकार्य केलं। आज आपण जवळजवळ 200 फुटाचं पडणारं पाणी छतावरचं ह्या विहिरीमध्ये आणून सोडलेलं आहे। यासाठी काही मोठं इंजिनिअरिंग लागतं अशातली गोष्ट नाही, तर छोट्या प्रकारचे असणारे जे पनळ 4 इंच असणारे पाईप याद्वारे आपण शाळेतून च्या छतावर पडणारं पाणी ह्यामध्ये सोडलेलं आहे। यामागचा उद्देश आमचा हाच होता की शाळेमध्ये शिकणारी जी लहान मुलं आहेत त्या लहान मुलांच्या मनावर हे बिंबवावं की प्रत्येक वेळेला आपण सगळीकडे सांगतो की पाणी वाचवा, पाणी वाचवा, पाणी जमिनीमध्ये जिरवा, म्हणजे काय करा, तर लहानसुद्धा मुलांच्या मनावर हे बिंबवण्यासाठी हा उपक्रम आम्ही इथे राबवलेला आहे। प्रत्येकाने जरी आपल्या घरी असणारी आपली छपरं आहेत त्याच्यावरचं पाणी आपल्या विहिरीमध्ये सोडलं तरी आपण वर्षभर जेवढं पाणी आपण आपल्यासाठी वापरतो तेवढं पाणी परत आपण भूगर्भामध्ये जर दिलं तर भूगर्भामध्ये असणाऱ्या पाण्याचा साठा हा वाढेल आणि येणाऱ्या आपल्या भविष्यातल्या पिढीला पाण्याची कमतरता राहणार नाही। यासाठी आम्ही हा उपक्रम राबवला आहे। गावामध्ये असणाऱ्या शाळेविषयी प्रत्येक मुलाला तो ज्या शाळेत शिकतो त्याविषयी प्रेम असतं आणि त्या प्रेमापोटी ह्या शाळेसाठी मी वेगळं काय करू शकेन असं ज्या वेळेला मनामध्ये येतं त्यावेळेला माझ्या मनामध्ये आलं की मी माझ्या घरी असणाऱ्या सर्व बिल्डिंगचं पाणी माझ्या विहिरीमध्ये जर सोडू शकतो तर माझ्या शाळेसाठी माझ्या शाळेच्या समोर असणारा हौद जर उन्हाळ्यामध्ये रिकामी पडत असेल, त्याचं पाणी कोणाला मिळत नसेल, तर ते करण्यासाठी मी काय करावं, त्यातून माझ्या ह्या डोक्यामध्ये संकल्पना आली आणि त्यामुळे मी हा सर्व उपक्रम राबवून लोकांच्या मनावर बिंबवला आणि तो उपक्रम मी आज पार पडतोय। माझी तर अशी सर्वांना इच्छा आहे की प्रत्येक ज्या असणाऱ्या शाळेमध्ये तुम्ही ज्याप्रमाणे आता म्हटलेत की कोकणामध्ये असलेली ही पहिलीच शाळा कदाचित असेल, तर ह्यापासून आदर्श घेऊन या आदर्श शाळेचा आदर्श घेऊन इतर सर्व आदर्श विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणच्या त्या गावातल्या विद्यार्थ्यांनी अशी वर्गणी गोळा करून आपण ज्या शाळेमध्ये शिकलो त्या शाळेमधल्या असणाऱ्या
रेन वॉटर हार्वेस्टिंगचं काम आपले आजी माजी विद्यार्थ्यांनी करावं असं मी त्या सर्वांना आव्हान करतो. काय नाही, ह्याला येणारा खर्च असा फार मोठा नाही आहे. तसा विचार केला तर हे जवळजवळ 200 फुटाचं मी रेन वॉटर हार्वेस्टिंगचं काम या शाळेच्या इमारतीला केलेलं आहे आणि साधारणपणे त्याला फुटामागे 100 रुपयाचा खर्च सगळं पन्हाळ म्हणा पाईप म्हणा हे धरून जर मजुरी सकट होत असेल तर त्यावरून तुम्ही अंदाज बांधू शकता की एवढं मोठं काम किती छोट्या आणि कमी पैशामध्ये होऊ शकतं. आणि परत या मटेरियलला लाईफ आहे. व्यवस्थित तुम्ही त्याची जर मेंटेनन्स केले तर 10 ते 15 वर्ष हे मटेरियल खराब होणार नाही आहे. ॲट अ टाईम वन टाईम तो खर्च केल्यानंतर 15 वर्ष ही रेन वॉटर हार्वेस्टिंग सिस्टीम ही तुमची चालू राहणार. मात्र या मंडळाने जिल्हा परिषद विजयदुर्ग शाळेत हा प्रकल्प राबवून एक नवा पायंडा घालून दिलाय. रेन हार्वेस्टिंग सिस्टीम हा प्रकल्प राबवणारी जिल्हा परिषद विजयदुर्ग ही देवगड तालुक्यातील नव्हे तर कोकणातील पहिली शाळा आहे. विजयदुर्ग येथील राजेंद्र परुळेकर यांच्या संकल्पनेतून हा प्रकल्प साकारला असून ग्रामविकास मंडळाचे मुंबई अध्यक्ष नितीन जावकर, स्थानिक अध्यक्ष तसेच सर्व ग्रामस्थांची साथ यामुळेच हा प्रकल्प 200 मीटर मध्ये राबवला असून तो लवकरच पूर्ण करणार असल्याचे राजेंद्र परुळेकर यांनी सांगितले. शाळेच्या छपरावरचं पाणी अशा पद्धतीने पाईपलाईनमधून येत आहे आणि ते पूर्ण पाणी आपण पाहू शकता. हे अशा पद्धतीने पाईपलाईनमधून येत आहे. पूर्ण हे 200 मीटरचं काम झालेलं आहे. पूर्ण या पाईपमधून असं येऊन हे पूर्ण पाणी आज या विहिरीत इथे सोडलेलं आहे आणि या इथे पूर्ण या छपराचं पाणी इथे विहिरीत स्टोरेज होणार आहे. देवगड म्हटलं की पाणी टंचाई आहे, पण आज या पाणी टंचाईत विजयदुर्ग ग्रामविकास मंडळाने एक चांगलं पाऊल टाकलं आहे. कोकणातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विजयदुर्ग ही हा प्रकल्प राबवणारी पहिली शाळा असेल. प्रत्येक जिल्हा परिषद शाळेने असे प्रकल्प राबविले पाहिजे. देवगड म्हटलं की पाणी टंचाई, पण आज पाणी टंचाई थांबवण्यासाठी हा एक रेन हार्वेस्टिंग सिस्टीम हा एक चांगला पर्याय आहे. एक कमी खर्चात आणि चांगल्या प्रकारे हा प्रकल्प प्रत्येकजण राबवू शकतो. सिंधुदुर्ग लाईव्हसाठी कॅमेरामॅन आनंद तांबेसह स्वप्नील लोके, देवगड. कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.